नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। अखेरच्या दिवशी उमेदवारांचा गोंधळ, सिंधुदुर्गात उमेदवारीवरून नाराजी आणि सावंतवाडी दोडामार्गात महायुतीत कुस्ती। आता पाहूया सविस्तर बातम्या। आमचे उमेदवार नाराज होऊ नयेत म्हणून सर्व जागांवर उमेदवारी अर्ज भरण्यात आलेले आहेत। मात्र उमेदवारांची नाराजी दूर करण्यासाठी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती दोडामार्ग तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस यांनी दिली आहे। उमेदवार दाखल केलेला आहे, काय सांगा? आज आम्ही दोडामार्ग तालुक्यातील सर्व शिवसेना पक्षामार्फत उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत। प्रत्येक मतदारसंघात शिवसेना मार्फत उमेदवारी दाखल केलेली आहे। आमची या ठिकाणी शिवसेना भाजप अशी युती आहे आणि युतीच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी निवडणूक लढवली जाणार आहे। एकूण चित्र या ठिकाणी पाहता आपल्या उमेदवारांनी ज्या मित्र पक्षाच्या जागा आहेत त्याच्यावरती सुद्धा काही जागावरती अर्ज भरले असं कळतं, याबाबत काय म्हणतात? विषय असा आहे की युती झाल्यानंतर थोडीशी कार्यकर्त्यामध्ये उमेदवारी आपल्याला मिळत नाही, ह्याबद्दल थोडीशी नाराजी आहे। परंतु ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांचे वरिष्ठ नेते या ठिकाणी जे 2-3 दिवस आहेत ते 2-3 दिवसामध्ये त्यांची समजूत काढून हा जो विषय आहे ते वरिष्ठ नेते मिटवतील। मागे काही चर्चा होती की मनेरी मतदारसंघात शिवसेनेला सोडले जिल्हा परिषदसाठी मनेरीला तुम्ही आता भरणार आहात की फॉर्म आणि तुम्ही साठीली बेडशीला तुमच्या तयारी होता नक्की शिवसेना कुठून ते समजणार तुम्हाला। पण शिवसेनेसाठी कोणत्या जागा सोडलेल्या आहेत ते पण आता तुम्हाला 3 नंतर समजणार। पत्रकार परिषद घेणार का? हां, सांगितलं ना आम्ही 3 नंतर, कालच सांगितलं 3 नंतर आम्ही प्रेस घेऊन सांगतो। हरकुळ खुर्द पंचायत समितीसाठी बबलू सावंत यांनी अर्ज दाखल केलाय। पालकमंत्री नितेश राणे भाजपचे त्यांनी आभार मानले। पंचायत समिती सदस्यासाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय सांगतो? आज मी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचा, विशेष करून महायुतीचा मनापासून आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन जो माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल मी प्रथमतः माझ्या पक्षाचे आभार व्यक्त करतो। पक्षाचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय रवींद्र चव्हाण खासदार, सन्माननीय नारायण राणे साहेब, या जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व आदरणीय पालकमंत्री नितेश राणे साहेब, सन्माननीय जठार साहेब आणि माझे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला कोणत्याही प्रकारचा अडथळा न आणता असणाऱ्या माझ्या उमेदवारीबाबत असणाऱ्या ज्या शंका होत्या त्या दूर करून सर्व कार्यकर्त्यांना एक दिलाने आणि एकमुखाने काम करण्याचं आदेश देऊन आज मी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करत आहे। आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुन्हा मी एकदा निवडून येईन एवढी मात्र अपेक्षा व्यक्त करतो। गेल्या वेळी काही थोडक्या मतांनी आपला पराभव झाला होता, शेवटी कशी रणनीती असेल? शेवटी राजकारणामध्ये रणनीती कराव्या लागतात। त्यावेळी कदाचित माझा पक्ष थोडा कमी होता, आता आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाची ताकद थोडी वाढली आहे, त्यामुळे विजय नक्कीच निश्चित आहे। विकासाचं विजन काय असणार? आता विकास म्हटलं तर 1990 पासून आदरणीय राणे साहेब या जिल्ह्याचे नेतृत्व करत आहेत। त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री होते, आता आमचे विद्यमान आमदार नितेश राणे साहेब पालकमंत्री आहेत। त्यामुळे विकास हा अगदी दौडत आहे, चालत पण नाहीत आणि त्याला एक आम्ही सहकार्य म्हणून आम्ही आता सोबत त्यांच्या चाललो आहोत। विकास हा नक्कीच माझ्या विभागाचा होणार एवढी मला खात्री आहे। उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माटणे मतदारसंघात अनेक विकास कामं करण्यात आलीत। सत्ताधारी पक्षानं तिलारीचं पाणी या पंचक्रोशीला देण्यात येणार अशी खोटी आश्वासनं देऊन भूलथापा दिल्यात, असा आरोप जिल्हा प्रमुख ठाकरे शिवसेनेचे बाबूराव धुरी यांनी केलाय। जिल्ह्यामधील सर्वच्या सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागा आमचे स्वबळावर आम्ही लढवत आहोत। आज सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील 17ही जिल्हा परिषद आणि 14ही पंचायत समितीच्या जागा शिवसेनेच्या वतीने ह्या ठिकाणी लढवल्या जात आहेत। ह्या ठिकाणी नवीन सर्व उमेदवारांना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे। आम्हाला खात्री आणि विश्वास आहे ज्या पद्धतीनं पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना कामकाज केलेलं आहे त्याच पद्धतीनं आमचं संघटनेचं काम चालू आहे। 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावरती आमचे कार्यकर्ते काम करत असताना संपूर्ण जिल्ह्यामध्ये चांगलं संख्याबळ आम्हाला मिळेल आणि जिल्हा परिषद आणि सर्व पंचायत समितीमध्ये आमची सत्ता प्रस्थापित होईल अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे। ही नावं आपणास थोड्याच वेळात आपल्यासमोर आम्ही आणत आहोत। जिल्हा परिषदची आणि पंचायत समितीची सर्व नावं
एक काही तासातच आपल्यापर्यंत आम्ही देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. आपणही आज या ठिकाणी अर्ज दाखल केला आहे, तर कुठल्या मतदारसंघातून दाखल केला ते तर मी स्वतः माटणे जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक अर्ज दाखल केलेला आहे. मला आजपर्यंत सर्व तालुक्यांना भरभरून प्रेम दिलेलं आहे, पण हे माटणे मतदारसंघातील जनतेने मला भरभरून प्रेम दिलेलं आहे. त्यांच्या प्रत्येक प्रश्नामध्ये मी कायम असतो आणि त्यांना मी घरचा असं वाटत असतो. खरं तर तिथल्या ग्रामस्थांच्या आग्रहास्तवच मी ह्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मला खात्री आणि विश्वास आहे की माटणे पंचायत समितीमधील आणि झऱ्यांबर पंचायत समिती म्हणजे माटणे जिल्हा परिषद संपूर्ण मतदारसंघामधील जे काही प्रश्न आहेत त्यांना अग्रक्रम मी देण्यात येईल. आणि आजपर्यंत ज्यांची जी फसवणूक झालेली आहे की तिलारीचं पाणी आम्ही तुम्हाला देऊ, तिलारीचं पाणी आम्ही तुम्हाला देऊ, अशा प्रकारची फसवणूक करून आजपर्यंत लोकांनी मतं घेतलेली आहेत, त्याचा निश्चित वचका ह्या ठिकाणी काढला जाईल. मी पंचायत समितीचे सदस्य असताना माटणे धनवाडी त्या ठिकाणी वझरे माटणे तळेखोल उसप अशा प्रकारचे रस्ते जोडण्याचं महत्त्वाचं कार्य आम्ही काम केलेलं आहे. अनेकांना त्या ठिकाणी विहिरी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, शेती अवजारं दिलेली आहेत, त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट असेल, बाकी वैयक्तिक कामं असतील, निश्चितपणे त्या भागाला न्याय देण्याचं काम मी केलेलं आहे. आणि मला खात्री आणि विश्वास आहे की ती लोक निश्चित मला कामाला पोचपावती देतील. महायुती आणि महाविकास आघाडीनंतर अपक्ष उमेदवार या माटणे जिल्हा परिषदमधून अनेकांनी अर्ज भरलेले आहेत. याचा आपल्याला फायदा होईल का, कसं फटका बसेल, हे या संदर्भात आपण काय सांगा? खरं तर ते आपल्या पद्धतीनं निवडणूक लढवत आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला काही बोलण्याची गरज नाही. कालच ह्या ठिकाणी जाहीर केलेलं होतं युती झालेली आहे आणि आज बघितलं ह्या ठिकाणी अपक्ष पण भरत आहेत, प्रत्येक पक्षामार्फत भरत आहेत. त्यांचं त्यांना लक्ष लाभ जावं. पण तुम्ही तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की बऱ्यापैकी संख्याबळ ह्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचंच असेल अशा प्रकारचा आम्हाला ठाम विश्वास आहे. माटणे मतदारसंघ त्याच्यामध्ये विकास झालाय की विकासापासून वंचित आहे असं तुम्हाला वाटतं? माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ विकासापासून वंचित राहिलेला आहे. तिथल्या ग्रामस्थांची आजपर्यंत फसवणूक केली गेलेली आहे. जर त्या भागामध्ये 25 ते 30 वर्षापूर्वी पाणी गेलं असतं तिलारीचं, तर लोकांनी ह्या ठिकाणी जमिनी लोकांना विकल्या नसत्या, शेती कसबली असती. आज त्या ठिकाणी 10% सुद्धा जमीन स्थानिकांची राहिलेली नाही. याला खरं तर जबाबदार जर कोण असतील तर इथले राजकीय कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत, अशा प्रकारचा माझा आरोप आहे. मनेरी मतदारसंघातून तुमच्या सुविद्य पत्नी प्रीती बाबूराव धुरी या निवडणूक रिंगणात आहेत, त्यांना आपण राजकीय वारसदार समजायचं का? असं नाही की तिथले जे स्थानिक कार्यकर्ते होते यांची मागणी होती की तो मतदारसंघ पूर्वांपार हा शिवसेनेकडे आहे. खरं तर डमी म्हणून आम्ही फॉर्म तो भरलेला आहे, इतरही आमच्या कार्यकर्त्यांनी भरलेला आहे आणि अजूनही मागे घेणं पुढे घेणं हे सर्व काही वेळ आहे. कार्यकर्ते जे काय ठरवतील त्याच्यावर निर्णय होईल. एवढी वर्ष पक्षाचं काम करून पक्षानं उमेदवारी नाकारली, त्यामुळे मी नाराज आहे. मात्र जनतेच्या आणि लोकांच्या मागणीसाठी मी साटेली फेडशी जिल्हा परिषदसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय, अशी माहिती दीप्ती मयेकर यांनी दिली आहे. मी दीप्ती ज्ञानेश्वर मयेकर आज एवढी वर्ष राणे साहेबांबरोबर काम केलं. भारतीय जनता पार्टीत या अगोदर सभापती राहिले पंचायत समिती दोडामार्गला आणि आता मी इच्छुक आहे जिल्हा परिषद आणि मी फॉर्म भरलेला आहे. माझं तिकीट नाकारण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि लोकांची मागणी आहे. मग पूर्ण माझ्या जे मतदारसंघात आहेत, जे आपले कार्यकर्ते आहेत माझे, त्यांची मागणी आहे की मॅडम तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. म्हणून मी कार्यकर्त्यांच्या जे प्रश्न सोडवायचे त्यांच्यासाठी मी आहे, माझ्यासाठी मी उभी राहीन. आणि त्यांची जी मागणी आहे की जे जे कामं शिल्लक राहिलेली आहेत ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आपला न्याय हक्कांसाठी लढावा या उद्देशानं संजय देसाई यांनी मनेरी पंचायत समितीमध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. नमस्कार, माझं नाव संजय तुकाराम देसाई. मी मनेरी मतदारसंघातून पंचायत समितीसाठून शेतकऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांचा एक प्रतिनिधी म्हणून अपक्ष म्हणून मी फॉर्म भरलेला आहे या निवडणुकीसाठी. अजूनपर्यंत आपण बघतो आहे की ह्या ज्या मुंबईमध्ये महानगरपालिका निवडणुका झाल्या आणि इथल्या ज्या स्थानिक निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आज जे परिस्थिती राजकीय परिस्थिती बघतो आहे यामध्ये आपल्या सर्वसामान्यांच्या मताला काहीच किंमत नाही आहे. आणि ह्या वेळी आमच्या जे शेतकरी जे खरोखर पक्षनिष्ठा सांभाळून जे पक्षाला मतदान करतात पण त्या मताचा काही उपयोग होत नाही, त्या मताचं व्यवस्थित ध्रुवीकरण होत नाही, ह्याचा कुठेतरी उपयोग व्हावा. आता शेतकरी हा सुशिक्षित आहे, त्याचं मत व्यवस्थित सर्व त्या उमेदवाराला पडावं म्हणून हा मी प्रयत्न केलेला आहे ह्या इलेक्शनला उभं राहण्याचा.
मुळात म्हणजे ही काटेकी टक्कर आहे. कदाचित आम्हाला यश येईल की नाही, कारण ह्याच्यामध्ये दिग्गज उभे आहेत. पण त्याची तमा न करता कुठेतरी आम्हाला शेतकरी आमचा संघटित करायचा आहे. आम्हाला पराभवाची चिंता नाही आहे. आमच्या शेतकऱ्यांचं मत व्यवस्थित काढणी राखावं आणि ते कुठेतरी संघटित व्हावं, शेतकरी संघटित व्हावं, शेतकऱ्यांचं संघटन पुढील निवडणुकीत दिसावं, यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करून ह्या इलेक्शनला उभा आहे. तसेच यापुढेही प्रत्येक इलेक्शनला प्रत्येक शेतकऱ्यांनी हे आपलं प्रतिनिधित्व करायचं आहे. अजूनपर्यंत आम्ही एक ह्या दोडामार्ग तालुक्याचा शेतकरी संघटना अध्यक्ष म्हणून आम्ही वेगवेगळी आंदोलने केली, वेगवेगळी उपोषणं केली, वेगवेगळ्या समस्या घेऊन आम्ही प्रत्येक पक्षाकडे गेलो. पण प्रत्येक पक्षाने त्याला वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये फक्त आमचे अर्ज घेतलेले आहेत, त्याच्यावरती उपाययोजना असं काहीच झालेली नाही. तर त्यासाठी कुठेतरी आम्हाला संविधानिक काहीतरी एक पद असल्याच्यानंतर आम्ही त्या प्रश्नाला लावून धरू शकतो आणि ते आम्ही वरपर्यंत प्रशासनाला किंवा मंत्रालयापर्यंत पाठवू शकतो. याच्यासाठी म्हणून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. कुठेतरी आम्हाला संविधानिक पद मिळालं आमच्या संघटनेला किंवा आमच्या शेतकऱ्यांच्या संघटनाला एक कुठे संविधानिक पद मिळालं तर आम्ही आमचा मागण्या ज्या आहेत, आम्ही आमचे जे प्रश्न समस्या आहे ह्या आम्ही लावून धरू शकतो. त्याच्यासाठी मी या इलेक्शनला उभा आहे. मला एक सांगा, गेल्या आपण जर मागच्या काही निवडणुका बघितल्या तर त्याच्यात पैशांचा मोठा वापर केला गेला मतदारांचा. बरोबर. मग आताच्या निवडणुकीमध्ये जर तसं होऊ शकतं, मग तुमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करू शकता? मी तर शेतकऱ्यांना असं सांगतोय की ह्या ज्या 2024ला विधानसभा, लोकसभा, त्याच्यानंतर आता नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिकाच्या इलेक्शन्स आणि ह्या बघितल्याच्यानंतर जो खरोखर अजूनपर्यंत आमचा शेतकऱ्यांकडे 2च पर्याय होते, एक सत्ताधारी आणि एक विरोधक, आणि त्यांच्याकडे तिसरा पर्याय कुठला नव्हता. म्हणून ते कोणाला तरी मत द्यायचं म्हणून त्यांच्या मनात वाटत असून सुद्धा ते मत कोणाला तरी देत होते. तर माझं मत असं आहे की आता शेतकरी हा सुजाण झालेला आहे. यांनी या 4-5 निवडणुकीमधनं सगळं बघितलेलं आहे, टी व्हीवरती बातम्या बघतायत. तर आता शेतकऱ्यांनी उघड डोळे ठेवून ह्या इलेक्शनला पंचायत समितीला मतदान करायचं आहे. हळूहळू पंचायत समितीमध्ये जर समजा शेतकऱ्यांची संघटन झालं तर पुढे तुमचा जिल्हा परिषदला तुमचा उमेदवार येऊ शकतो, आमदारकी खासदारकीला जाऊ शकतो, की निश्चितच तो तुमचे प्रयत्न सरकारपर्यंत पोचू शकतो, तुमच्या समस्या सरकारपर्यंत मांडू शकतो. तर त्यांनी पैशाच्या आमिषाला न बळी जाता, इतर कोणत्याही गोष्टीला आहारी न जाता खरोखर डोळसपणाने मतदान करायचं. ही इलेक्शन, ही पंचायत समिती ही आय ओपनर आहे सगळ्यांसाठी. तर त्याचा त्यांनी खरोखर विचार करावा आणि सत्सद विवेक बुद्धीने मतदान करावा. विरोधकांचे कोणतेही आव्हान नसून जिल्हा परिषद पंचायत समितीवर महायुतीची सत्ता येईल असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी व्यक्त केलाय. जिल्हा पंचायत समितीचं इलेक्शन उभा केलं आहे. आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, अजित पवार राष्ट्रवादी गट यांची युती झालेली आहे. भाजपच्या आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी एकमताने युती केलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 50 जिल्हा जागा आहेत. ज्यांनी अर्ज जमा केला आहे त्यांनी कृपया बाहेर जायचं आहे. वाटाघाटीमध्ये अर्ज जमा केल्यानंतर बाहेर थांबायचं आहे. आपल्याला पुकारण्यात आल्यानंतर आतमध्ये यायचे परत. हे 100 पंचायत आणि 50 झेडपी सर्व जागा महायुतीचे भारतीय जनता पक्षाचे आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, आमचे नेते भाजपचे खासदार सन्मान राणेसाहेब असतील, अध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, आमचे संपर्क मंत्री. टोकन घेतलेले लोकांनी कृपया बाहेर थांबायचं आहे. आपल्याला पुकारल्यानंतर आतमध्ये यायचं आहे. नितेशजी राणे असतील, आमदार दिलीपजी राणे असतील, दीपक केसरकर, या सर्वांच्या नेतृत्वाखाली 100% जिल्हा पंचायत समिती आम्ही जागा जिंकणार आणि महाराष्ट्रामध्ये एक नवा इतिहास महायुतीचा आम्ही निर्माण करणार. अशा प्रकारचं वातावरण आमच्या पक्षामध्ये महायुतीमध्ये आहे. आणि आज अंतिम दिवस असल्यामुळे आज फॉर्म भरून झाल्यानंतर आमची उद्यापासून कशा प्रकारे प्रचार करायचा,
याची रणनीती उद्या आम्ही सर्वजण ठरवू. काही तिचे जे आमच्या पक्षाचे दोन्ही पक्षाचे जे नेते आहेत ते सक्षम आहेत. आमच्या शिवसेनेमध्ये म्हणा किंवा भारतीय जनता पक्षामध्ये कोणीही बंडखोरी जरी केली तर ती थांबवण्याची ताकद या महायुतीच्या नेत्यांमध्ये सर्वांमध्ये आहे, याची मला खात्री आहे. आता फॉर्म भरणे प्रत्येक जण भरतो. काही लोकांना वाटत असतं की मी इच्छुक होतो, मला मिळाली नाही. शेवटी एकालाच पदार्थ मिळते. त्यामुळे आपल्या वरिष्ठ नेत्यांनी ज्या ज्या पक्षाच्या आपल्याला बोलून घ्यावं. आपण जे मागितलेलं आहे ते आपण विचारपूस करावी. आपल्या कार्य आपण सुद्धा उमेदवाराला लायक असताना सुद्धा त्याला मिळत नसते, पण त्याला ती समजून घालून पक्षनिष्ठा कशी असते ही दाखवण्याची एक संधी असते. आणि त्या नेत्यांनी त्यांना सांगितल्यानंतर ते पक्षनिष्ठा आणि नेत्यांवरची श्रद्धा ही ठेवून पक्षावरची ते सगळेजण मागे घेतील. याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काय शंका नाही. विरोधक उमेदवार स्वतः आहेत, लक्षात घ्या. उमेदवार स्वतः आहेत. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त आमची महायुतीची ताकद आहे ती 100% आहे. त्यामुळे आम्ही विरोधक मानतच नाही, कारण आमचं काम आहे, महायुतीच्या सरकारचं काम आहे. हे कामं जे आम्ही केलेलं आहे एक जनतेला विश्वास आहे. कुठल्याही प्रसंगाला कुठल्याही विकासाला जर कोण धावून येतं काम करत असेल तर महायुतीचेच कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. त्यामुळे आम्हाला विरोधक या ठिकाणी नाही आहे. आम्ही 100% दोन्ही ठिकाणच्या जागा जिंकणार. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सत्ताधाऱ्यांनी भ्रष्टाचार करून खिळखिळी केली आहे, अशी टीका ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख हरी कोबरेकर यांनी केली आहे. 2026 जिल्हा परिषद निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही मालवण तालुक्यातून 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती या सर्व जागा या ठिकाणी निश्चितपणे लढवतो आहोत. त्यासाठी नामनिर्देशन पत्रसुद्धा आता दाखल होत आहे. आणि हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवण दिलेली की लढणाऱ्याला यश येतं आणि तेच यश मिळवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी या मैदानात उतरलेला आहे. आज गेली 5 वर्षामध्ये मला ज्याप्रमाणे या मालवणचा प्रतिनिधी म्हणून काम करण्याची जिल्हा परिषदेची संधी मिळाली, तीच संधी माझ्या सहकाऱ्यांना पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषदेमध्ये मिळावी यासाठी अहोरात्र मेहनत घेऊन जनतेमध्ये जाऊन आपल्या जनशक्तीच्या जोरावर या ठिकाणी मतदान मागण्याचं काम या ठिकाणी आम्ही आमदार वैभवजी नाईक साहेब असतील, सन्माननीय माजी खासदार विनायकजी राऊत साहेब असतील, संपर्क गौरूबाई दुधवडकर असतील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज आम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहोत. आज सर्व उमेदवार सर्वसामान्य घटकातील आहेत, सर्वसामान्य जनतेतील आहेत आणि या जनतेतील उमेदवार जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या मतदारसंघांमध्ये निश्चितपणे जातात. आणि गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये या जिल्हा परिषदला भक्कम करण्यासाठी ज्यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा आमचे आमदार खासदार या ठिकाणी होते त्यावेळी ज्याप्रमाणे जिल्हा परिषद बळकट करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले ते सर्व मुद्दे घेऊन या ठिकाणी आम्ही या निवडणूक रिंगणात उतरणार आहोत. त्याचप्रमाणे ज्या जिल्हा परिषद या ठिकाणी ज्यांच्या ताब्यामध्ये होती त्यांनी केलेले भ्रष्टाचार, वॉटर प्युरिफायरचा भ्रष्टाचार असेल, अनेक आरोग्य यंत्रणा खिळखिळी करण्याचा प्रयत्न असेल, हे अनेक गोष्टी या ठिकाणी त्यांच्या हातून घडत होते. आणि या 3 वर्षाच्या 4 वर्षाच्या कालखंडामध्ये 3 वर्षामध्ये आज जिल्हा परिषद खिळखिळी करण्याचं काम या ठिकाणी या सर्वांनी केलेलं आहे. परंतु आमचे लोकप्रतिनिधी या जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर सर्वसामान्य लोकांची कामं होण्यासाठी त्याच ताकदीने लढतील आणि त्याचसाठी सर्व शिवसैनिक, सर्व ग्रामस्थ, सर्व त्या विभागातील जनता यांच्या आशीर्वादाने आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. कोकण कला आणि शिक्षण विकास संस्था आयोजित तसेच सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान यांच्या सहकार्यानं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी सिंधुदुर्ग इथं करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरामध्ये गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. या शिबिरामध्ये किशोरवयीन मुली, महिला, पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिक यांची आरोग्य तपासणी आणि रक्त तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये हृदयविकार, अस्थिरोग, स्त्रीरोग, कॅन्सर, नेत्ररोग, जनरल फिजिशियन, यूरोलॉजी, नाक कान घसा,
अशा अनेक आजारांचं निदान आणि मोफत शस्त्रक्रिया नोंदणी करण्यात आली. या शिबिराचे मुख्य उद्दिष्ट नागरिकांचे आरोग्य सुधारणं, आजारांचे वेळेवर निदान करणं आणि आवश्यक वैद्यकीय सेवा पुरवणं हे होतं. या आरोग्य शिबिरात विविध आजारांची तपासणी करण्यात आली. तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांना त्यांच्या आजारानुसार योग्य ते मार्गदर्शन, सल्ले आणि उपचार दिले. या उपक्रमासाठी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्गचे अध्यक्ष प्राध्यापक सतीश बागवे, उपाध्यक्ष प्राध्यापक शैलेश नाईक, सचिव समीरा खलील तसेच सदस्य शारदिनी बागवे, रूपा मुद्राळे, हेलन निबरे, लक्ष्मण कदम, शेखर सुभेदार, रवी जाधव या सर्व प्रमुख मान्यवरांचं विशेष सहकार्य लाभलं. तसेच कोकण कला आणि शिक्षण विकास संस्थेचे अध्यक्ष दयानंद कुबल यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आला. या शिबिरासाठी उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर गिरीश चौगुले, डॉक्टर धीरज सावंत, डॉक्टर निखिल अवधूत तसेच परिसेविका प्राची राणे, वैष्णवी गोसावी, उज्ज्वला रांजणकर, हेमांगी रणदिवे, मानसी गावडे, वैष्णवी सावंत, शिल्पा पेडणेकर, सुषमाभाई सुखिया बागवान यांचे मोलाचं सहकार्य लाभलं. तसेच भक्कल, वालावलकर रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज डेरवण येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी आरोग्य शिबिरात सेवा दिली. यामध्ये डॉक्टर धनंजय धोनवारे सर्जन, डॉक्टर राजा राणे जनरल फिजिशियन, डॉक्टर संकेत खरात अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर निलेश येडे नाक कान घसा तज्ज्ञ, डॉक्टर मनीष चौरसिया स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर उत्तरेश्वर नेत्ररोग तज्ज्ञ, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता सूरज पवार तसेच इतर मेडिकल स्टाफ यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी कोकण संस्थेचे अध्यक्ष दयानंद कुबल, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे सतीश बागवे यांनी सर्व सहकाऱ्यांचे आणि नागरिकांचे आभार मानत भविष्यात ग्रामीण दुर्गम भागातही अशी आरोग्य शिबिरं सातत्याने आयोजित करण्याचा संकल्प केला. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी कोकण संस्थेचे विभागीय व्यवस्थापक प्रथमेश सावंत, तालुका समन्वयक समीर शिर्के, हनुमंत गवस, गौरी आडेलकर, अवंती धुरी, रुचा पेडणेकर, वैष्णवी माडगूत, तन्वी केसरकर, शुभम लोणगरे यांनी नियोजन आणि अंमलबजावणीत विशेष योगदान दिले. MSBT मुंबई अभ्यासक्रमांतर्गत औद्योगिक भेट विषयांतर्गत श्री मोनी विद्यापीठ संचलित इन्स्टिट्यूट ऑफ सिव्हिल अँड रूरल इंजिनिअरिंग गारगोटी या संस्थेतील संगणक अभियांत्रिकी विभागाच्या द्वितीय वर्ष विद्यार्थ्यांनी कोकण 7 लाईव्हच्या कार्यालयाला नुकतीच भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांना इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच प्रिंट मीडियाचं कामकाज कशा प्रकारे चालतं याचं मार्गदर्शन करण्यात आलं. सध्याच्या बदलत्या डिजिटल मीडियाच्या स्पर्धेशी तोंड देताना प्रत्येक बातमी सर्वात वेगवान आणि सर्वप्रथम दर्शकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय करावं लागतं, बातम्यांच्या संपादनापासून ते बातम्यांची गुणवत्ता राखून ती कशा प्रकारे प्रसारित होते याबाबत तंत्रशुद्ध असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करण्यात आलं. तसेच प्रिंट मीडियातील बातमीमधील विश्वासार्हता टिकवून ठेवतानाच बातम्यांचं संपादन ते वर्तमानपत्रांची प्रिंट याबाबतची सखोल माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. IT हेड विद्वेश धुरी, व्हिडिओ एडिटर प्रसाद कदम, मयुरेश राऊळ, सर्वेश गावकर, PCRचे मेघनाथ सारंग यांनी मार्गदर्शन केलं. तसेच प्रिंट मीडियामधील कामकाजाची विस्तृत माहिती दैनिक कोकण 7चे उपसंपादक लक्ष्मण आढाव यांनी दिली. यावेळी दैनिक कोकण 7चे संपादक संदीप देसाई, मार्केटिंग हेड समीर सावंत, इन्स्टिट्यूट ऑफ सिव्हिल अँड रूरल इंजिनिअरिंग गारगोटीचे शिक्षक प्राध्यापक विनायक कळके, प्राध्यापक चंद्रभान कुंबरे, प्राध्यापक अवधूत एकल, प्राध्यापिका राजगिर मॅडम आणि कर्मचारी बाबूराव मसवेकर उपस्थित होते. जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे वैभववाडीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांची धांदल सुरू झाली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. आता पाहिलं तर आपण वाजले 11:30. अद्यापपर्यंत म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे. एकच उमेदवारी अर्ज काल जो दाखल झालेला आहे भुजबळ गणामधून. त्यानंतर आज जर पाहिलं तर आता उमेदवारांचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या आता धांदल उडालेली आहे. शेवटचे अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे. आणि आपण पाहिलं तर मग भाजपा असेल, ठाकरे शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रीय काँग्रेस असेल यांच्याकडून देखील उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज शेवटच्या दिवशी सर्व उमेदवारांची जी आपण पाहिली तर सकाळपासूनच धांदल आहे. पक्ष कार्यालयात अर्ज भरणे, त्याचबरोबर कागदपत्राची जुळवाजुळव करणे हे जे काही प्रकार आहेत ते सर्व
प्रक्रिया आहे ती त्या प्रत्येक पक्षाच्या राजकीय कार्यालयामध्ये ही सुरू झालेली आहे आणि उमेदवार असेल, उमेदवारांचे समर्थक असतील ते आता कार्यालयात मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. आपण आता पंचायत समितीत आहोत. अगदी काहीच वेळात आता भाजपची जे 9 उमेदवार आहेत इच्छुक ते फॉर्म भरणार आहेत. त्याच्यानंतर ठाकरे शिवसेनेकडून देखील अर्ज दाखल होणार आहेत आणि इतर अपक्ष असतील किंवा इतर उमेदवार असतील त्यांचेही उमेदवारी अर्ज हे दाखल केले जाणार आहेत. आपण वैभवडी तालुक्याची परिस्थिती पाहिली तर वैभवडी तालुक्यात एकूण 3 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि 6 पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत आणि याकरिता एकूण 9 जागांकरिता ही निवडणूक होते आणि त्याची आज शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा. आणि या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता काही तास शिल्लक असतानाच उमेदवारांकडून जी आपण पाहिली तर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची जी प्रक्रिया आहे ती आता सुरू होत आहे. कालपर्यंत फक्त केवळ भुईवाडा गणातून एक उमेदवारी अर्ज दाखल झाला होता. शेवटच्या दिवशी सर्व राजकीय पक्षांकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. पोलीस प्रशासनाने देखील या ठिकाणी जे कडेकोट बंदोबस्त ठेवलेला आहे त्यातून देखील खबरदारी घेण्यात आलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता पोलीस प्रशासन सज्ज आहे आणि अशा प्रकारे जर आपण पाहिलं तर सर्व प्रशासन हे सज्ज झालेलं आहे आणि उमेदवार देखील आता हळूहळू या पंचायत समितीच्या कार्यालयात जिथे निवडणूक हळूहळू जे उमेदवार आहेत ते अर्ज दाखल करण्याच्या तयारीत आहेत. काही वेळातच ठाकरे शिवसेना असेल यांची उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. एकंदरीत वैभवडी तालुक्यात जर आपण राजकीय आढावा घेतला तर राजकीय अशी परिस्थिती आहे. भाजप हा एकला चलोच्या भूमिकेत आहे. भाजपने आपले 9च्या 9 उमेदवार काल जाहीर केलेले आहेत. त्यानंतर ठाकरे शिवसेनेकडून अजूनही पाहिलं तर बरेचसे नावही अजून गुलदस्त्यात आहेत. तर महाविकास आघाडीचा विचार केला तर महाविकास आघाडीत मात्र यावेळी या निवडणुकीत कुठेही समन्वय नाही असल्याचं दिसून येतंय. ठाकरे शिवसेना एकला तरुच्या भूमिकेत आहेत. तर राष्ट्रीय काँग्रेस देखील या निवडणुकीत स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहेत. त्यांची उमेदवारांची जुळवाजुळव सुरू आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, चंद्रगड देखील यावेळी स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहेत. तर मनसेचा विचार केला तर मनसे देखील महाविकास आघाडीत लढत नसून स्वतंत्रपणे लढण्याच्या तयारीत आहेत. त्यांचे देखील उमेदवार या निवडणुकीत अर्ज भरणार आहेत. आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर बलाढ्य अशा भाजपसमोर एक संघ महाविकास आघाडी लढणं अपेक्षित होतं. मात्र तसं चित्र जे आहे ते कुठेतरी दिसत नाही आहे. आज आपण अर्ज भरण्याच्या या शेवटच्या दिवशी अनेक इच्छुक उमेदवारांकडून अर्ज दाखल होणार आहेत आणि नेमकं जे काही चित्र आहे ते मात्र खरं चित्र जे आहे ते 27 तारीखला स्पष्ट होणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचं चॅनल कोकण चाललंय. कणकवली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेवटचा दिवस आहे. त्यामुळे सकाळी 10 वाजल्यापासून तहसील कार्यालयामध्ये उमेदवारांची कागदपत्रांची जुळवाजुळव करतानासाठी धावपळ पाहायला मिळते. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काही तास शिल्लक आहेत आणि त्यामुळेच आता कणकवलीत या तहसील कार्यालयामध्ये उमेदवारांनी जी गर्दी केलेली पाहायला मिळतोय. उमेदवारांचे सूचक आहेत, कार्यकर्ते आहेत आणि बऱ्याच नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी अर्ज भरायला येण्याचं आवाहन केलं. त्यामुळे कार्यकर्ते सगळे आता तहसील कार्यालयामध्ये दाखल होत आहेत आणि मोठ्या संख्येने आता ही गर्दी आपल्याला एकंदरीत हळूहळू होते आणि सकाळी 11 वाजल्यापासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. एकंदरीत उमेदवार आहेत जे कणकवली जिल्हा परिषदेसाठी 8 एकूण उमेदवार आहेत आणि पंचायत समिती 16 उमेदवार आहेत. आपण बघतोय की यादी असेल त्यानंतर मग जी उमेदवारांची सूचक असेल यांची नावं आहेत, प्रतिज्ञापत्र काही जे उमेदवार आणि यासाठी आज शेवटच्या दिवशी गर्दी होणार आहे म्हणून पोलीस बंदोबस्त देखील मागवण्यात आलेला आहे. एकंदरीत कणकवलीचे पी.आय. तेजस नलावडे हे देखील दाखल झालेले आहेत आणि पोलीस बंदोबस्त खास या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गर्दी होऊ नये यासाठी मागवण्यात आलेला आहे. आतमध्ये देखील मी आमच्या सहकार्याने विनंती करतो की आतमध्ये देखील मोठी जी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवार दाखल आहेत त्यांचे सूचक आहेत आणि गर्दी पाहायला मिळते. शेवटचा दिवस आहे एकंदरीत आजचा आणि काही तास शिल्लक आहेत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि मोठी गर्दी होऊ शकते. कुठलाही गोंधळ होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. निवडणूक अधिकारी जगदीश कातकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक एकंदरीत पार पडते आहे आणि अजून देखील मोठ्या संख्येने जे आहेत ते
कार्यकर्ते आहेत, उमेदवार यायचे बाकी आहेत. अजून ज्या मुख्य जागा आहेत म्हणजे नाटा आणि हरकूर या ठिकाणी कोण लढणार हे देखील अजून निश्चित नाही आहे. पण अजून काही 5 ते 6 फॉर्म आतापर्यंत भरून झालेले आहे आणि अजून बरेच फॉर्म भरायची शक्यता आहे. 70 ते 80 फॉर्म येण्याची शक्यता आहे आजच्या दिवशी आणि ही काही तास शिल्लक आहेत. बघितलं तर 3.5-4 तास शिल्लक आहेत आणि हे फॉर्म भरण्यासाठी मोठी गर्दी ही तहसील कार्यालयाच्या आवारात आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे आणि त्यामुळेच पोलीस बंद इथे मागवण्यात आला आहे. उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. शिंदे शिवसेनेकडून श्रेयाली गवस यांनी साटेली बेडशी जिल्हा परिषदसाठी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे महायुतीला दोडा मार्गात सुरुंग लागला असून बंडखोरी होणार हे आता निश्चित झालाय. सर्वप्रथम साटेली बेडशी मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेसाठी सुटलेला होता आणि भाजपचे जे काही काय म्हणतात आपण अफवा उठवलेले आहेत तर त्या खोट्या असतील किंवा त्यांच्या परीने ते काही प्रयत्न करत असतील तर तो त्यांचा भाग झाला. पण मला जे सांगण्यात आलेलं आहे ते तुम्हाला साटेली बेडशीसाठी जे एबी फॉर्म आहे तो पक्षाकडून देण्यात येईल. त्यामुळे मी त्या अनुषंगाने आज शिवसेने पक्षामार्फत फॉर्म भरलेला आहे. जे काही असेल ते सर्व निर्णय जे आहेत ते पक्षश्रेष्ठींकडून मिळतील. विकास आजपर्यंत आपण बघत आलात, अनेक उमेदवारांनी आज या रेसमध्ये भाग घेतलेला आहे. परंतु सर्वसामान्य जनतेने हाही निर्णय घेणं अपेक्षित आहे की साधारण उमेदवार जो आहे तो काय उपाययोजना करू शकतो आपल्या मतदारसंघामध्ये. बरेच उमेदवार आहेत जे आपले प्रश्न आहेत ते स्वतः मांडणं अपेक्षित आहे किंवा एखादा प्रतिनिधी जो आहे तो स्वतः लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांसाठी झटणं महत्त्वाचं आहे. तर जे उमेदवार आहेत ते खरंच त्या योग्यतेचे आहेत का हेही लोकांनी तपासणं महत्त्वाचं आहे. आणि माझं जे व्हिजन आहे ते खरंच सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्या दृष्टीने त्यांच्या विकासात्मक ज्या काही उपाययोजना करता येतील तर त्या दृष्टीने मी खरंच प्रयत्न करणार आहे. असं नाही निवडून आल्यानंतर मी प्रत्येक एक दिवस तरी प्रत्येक मतदारसंघातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जाऊन त्यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत माझ्याकडून त्या पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. भाजपकडून माजी सरपंच आणि यशस्वी उद्योजक संतोष पारकर यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. पालकमंत्री नितेश राणे यांनी तरुण चेहऱ्यांना संधी दिली आहे. कणकवली जिल्हा परिषद मतदारसंघ कासार्डे मतदारसंघातून संतोष पारकर हे आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. माजी सरपंच देखील ते होते, सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत आणि चांगले उद्योजक देखील आहेत. आपल्यासोबत पारकर साहेब आज मोठ्या संख्येने आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत. काय सांगाल एकंदरीत काय परिस्थिती आहे? माननीय माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब तसेच पालकमंत्री नितेश राणे साहेब यांनी माझी उमेदवारी म्हणून मला घोषित केलं आहे, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. मोठ्या संख्येने आज आपल्यासोबत हे कार्यकर्ते आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी इथे दाखल झालेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल? गेली 2 वर्ष हे माझे कार्यकर्ते सगळे माझ्या पाठीशी आहेत. माझं नाव 2 वर्षापूर्वीच त्याने सांगितलं की पुढील जिल्हा परिषदेसाठी तुम्हीच उमेदवारी भरायची आणि या सगळ्यांच्या प्रेमामुळे मी आज यांच्या आशीर्वादाने आज इथे फॉर्म भरायला आलो आहे. एक तरुण उमेदवार म्हणून तुम्ही पालकमंत्री यांना पालकमंत्र्यांनी तुम्हाला संधी दिली आहे, त्याबद्दल काय सांगाल? तरुण देखील चेहरे येथे दिसत आहेत तुमच्यासोबत. मी खरं तर पालकमंत्र्यांचा आभार मानेन, कारण माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानेन. बरेच जण या मतदारसंघातून इच्छुक होते तरी देखील तुम्हालाच जनतेने आणि नेत्यांनी एक संधी दिली आहे. गेली कित्येक वर्ष आम्ही प्रामाणिकपणे राणे साहेबांचं काम करतो आहे आणि ते काम पाहून साहेबांनी आज आमच्यावर विश्वास दाखवला आहे. निश्चितच माझी जिल्हा परिषद सदस्य आहात तुम्ही, सोबत त्यांच्या हातात आज उमेदवारी, काय सांगाल? जवळजवळ आता 3 वर्षाचं उमेदवार हे इलेक्शन नव्हतंच, परंतु ज्यावेळी माझी मुदत संपली त्यानंतर आम्ही एक वेगळा चेहरा साहेबांसमोर किंवा आमचे पालकमंत्री आमचे केंद्रीय मंत्री यांच्यासमोर संतोष पारकरच्या रूपाने ठेवला होता. त्यावेळी मी त्याही वेळी निश्चित केलं होतं की कुठल्याही प्रकारची जरी ओपन पडली तरी मी उभं राहणार नाही, एक नवीन चेहरा देऊ. आणि आज तुम्ही बघताय की त्या चेहऱ्याच्या पाठोपाठ संपूर्ण आमचा मतदारसंघ आहे. जुने देखील भाजपचे कार्यकर्ते आहात तुम्ही, एकंदरीत पार्टीच्या सोबत आहात. सन्मान्य संतोषजी पारकर साहेबांना सन्मान्य राणे साहेबांनी जी उमेदवारी दिली त्या उमेदवारीला आम्ही 100% कासार्डा जिल्हा परिषद मतदारसंघामधनं संतोष पारकर असतील, हर्षदा वाळके असतील आणि अण्णा खाडी असतील यांना भरघोस मताधिक्य देऊन या प्रभागातनं सिंधुदुर्ग जिल्ह्यामधनं कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघामधनं सर्वात जास्त लीडने आम्ही तिन्ही उमेदवार निवडून आणणार आहोत आणि सन्मान्य राणे साहेबांना ते आम्ही भेट देणार आहोत. पंचायत समितीसाठी उमेदवार तुम्ही आहात, तुम्हाला संधी मिळाली, काय सांगाल?
मी गेली 2 वर्ष साहेबांनी मला तालुकाध्यक्ष पद दिल्यापासून मी युवकांमध्ये काम करतोय. त्याच्या अनुषंगाने साहेबांनी माझं काम बघून मला हे निवडणुकीसाठी पंचायत समितीसाठी उमेदवारी जाहीर केली आणि त्यांचंही मी काय उद्देश असेल तुमच्या या निवडणुकीत? माझ्या विभागातील किंवा माझ्या पंचक्रोशीतील लोकांची सुखसोयी कशा दूर करीन यासाठी मी प्रयत्न 100% 1001% पूर्ण करेन. निश्चितच मी 100% माझ्या जनतेचा विश्वास पूर्ण करेन असं सांगितलं आहे. संतोष पारकर होते आणि त्यानंतर मग पंचायत समिती सदस्य आहे देखील आपल्यासोबत इथे खडे होते. आणि आता उमेदवारी अर्ज करण्यासाठी काही तास शिल्लक आहे. उमेदवारी अर्जासाठी त्यांच्या मोठ्या संख्येने त्यांचे कार्यकर्ते देखील उपस्थित आपल्याला दिसत आहेत. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुडाळ तहसील कार्यालय परिसरात प्रचंड राजकीय हालचाली पाहायला मिळणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा महत्त्वाचा दिवस असल्यानं प्रशासनाकडून अत्यंत कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी तहसीलदार कार्यालयातील इतर सर्व सामान्य कामं बंद ठेवण्यात आली आहेत. कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर पोलीस प्रत्येकी व्यक्तीची कडक तपासणी करतात. केवळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी येणाऱ्यांनाच ओळख पटवून आत सोडलं जात आहे. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. प्रशासनानं स्पष्ट केलंय की दुपारी 3 नंतर कोणत्याही परिस्थितीत अर्जदारांना कार्यालयात प्रवेश दिला जाणार नाहीये. त्यामुळे वेळेच्या मर्यादेमुळे उमेदवारांची आणि त्यांच्या समर्थकांची चांगलीच धावपळ उडालेली दिसते. सर्वच प्रमुख राजकीय पक्षांचे उमेदवार आपल्याला अर्ज दाखल करण्यासाठी येणार असल्यानं तहसील कार्यालयाबाहेर तोबा गर्दी होण्याची शक्यताही आहे. कार्यकर्त्यांची गर्दी लक्षात घेता परिसरात बॅरिकेड्स लावण्यात आले असून वाहतूक व्यवस्थेतही बदल करण्यात आलेत. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. शिवसेनेच्या वाट्याला आलेल्या आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपनं देखील उमेदवारी अर्ज दाखल करत एबी फॉर्म जोडलाय. त्यामुळे सेना भाजपातच फूट पडली असून शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी याबाबत काय म्हटलंय पाहूया. आम्ही अशी भूमिका घेतली, त्यांनी भरलं आहे. जे आम्हाला सन्माननीय राणेसाहेबांनी जे 3 दिले होते जिल्हा परिषद, एक आंबोली, औंढा आणि इन्सुलिन, त्या ठिकाणी आम्ही भरलेलं आहे. या बाबतीत त्या वरिष्ठांशी बोलेल आणि त्यानंतर काय तुम्ही निर्णय घेईल ते शब्दाबाहेर जाणार नाही. मी काय बोलणार नाही, कारण युती आहे, वरिष्ठ नेते आहेत, ते काय ते सांभाळून घेतात. कणकवली मतदारसंघात बंडखोरी झाली तरी पालकमंत्री योग्य निर्णय घेतील असा विश्वास शिंदे शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे यांनी व्यक्त केलाय. नेमकं ते काय म्हणाले पाहूया. कणकवली जिल्हा परिषद मतदारसंघाची 2 जागा या शिंदे शिवसेनेकडे आहेत, तर 5 पंचायत समिती या शिंदे सेनेकडे आहेत. शिंदे सेनेचे उपनेते आहेत संजय आंग्रेसाहेब. आंग्रेसाहेब, आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. आपले उमेदवार देखील आलेले आहेत तिथे. काय सांगाल, काय नेमकी रणनीती असेल? आणि 100% महायुती, आपली शिवसेना, भाजप आणि शरद पवार राष्ट्रवादी गट हा 100% आपण महायुती म्हणून लढवतोय. आणि 50च्या 50 जागा आपल्या कशा निवडून येतील? आपले माननीय माजी मुख्यमंत्री नारायण राणे, विद्यमान खासदार आणि सध्याचे विद्यमान पालकमंत्री नितेश राणे, आमचे कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे आणि दीपक भाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली आपण ह्या जिल्हा परिषदला हो घातलेल्या इलेक्शनला सामोरं जावत आहोत. तर त्या ठिकाणी आम्ही 50च्या 50 ठिकाणी निवडून येण्याची आपण रणनीती ठरवलेली आहे. कणकवलीमध्ये 2 जागा, या कणकवली विधानसभेत 2 जागा आहेत. कुठल्या जागा आणि पंचायत समितीच्या कुठल्या जागा आहेत, काय सांगाल? आपल्या ह्या विधानसभेमध्ये 5 पंचायत समिती आणि 2 जिल्हा परिषद दिल्या आहेत. एक फोंडाघाट आणि एक जानवली जिल्हा परिषद, आणि देवगडमध्ये 3 जिल्हा परिषद आणि पंचायत समिती 2, एक खारेपाटण आणि ओसरगाव वागदे, अशा 3 आहेत. एकंदरीत रणनीती काय असेल या शिवसेनेची या मतदारसंघामध्ये? शिवसेना भाजप युती म्हणूनच आपण लढणार आहोत. त्यामुळे रणनीती जे काय पालकमंत्री किंवा आमचे आमदार निलेश राणे सांगेल त्या रणनीतीप्रमाणे आपण चालणार आहोत. सध्या देखील भाजपमधून काही जे आहे ते उमेदवारी अर्ज भरत आहेत, म्हणजे अपक्ष उमेदवारी अर्ज भरत, बंडखोरी होण्याची शक्यता आहे. त्याचा फटका कुठेतरी बसू शकतो. ज्या ठिकाणी आमचे विद्यमान खासदार नारायण राणे आहे त्या ठिकाणी माझ्या मते कुठेही बंडखोरी होणार नाही असा मला ठाम विश्वास आहे. त्याचं नेतृत्व आपले विद्यमान आमदार आणि कुडाळ मालवणचे आणि इथले पालकमंत्री करतात. त्याच्यामुळे बंडखोरी होणार नाही. तात्पुरती ज्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याने काम केलेलं असतं त्याला उमेदवारी मिळावायची त्याची इच्छा असते, पण आमचे खासदार जे त्या ठिकाणी योग्य निर्णय घेतील आणि सगळ्या कार्यकर्त्यांना योग्य तो न्याय देतील. प्रचाराला कोण आमदार असतील किंवा वरिष्ठ कोण मंत्री येण्याची शक्यता? येण्याची शक्यता आहे, पण ते नियोजन करणार. ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही बोलू त्यात एकनाथ शिंदे येत आहेत किंवा बाकीच्या ठिकाणी
जे जे असतील त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी गरज असतील मंत्र्यांची त्या ठिकाणी येतील. निश्चितच येतील असं सांगितलं आहे. वरिष्ठ नेते देखील येतील आणि प्रचार जोरात होईल. आणि आता थोड्याच दिवसात आपण बघतोय की सर्व जे आहेत ते शिंदे सेनेचे आता नेते जे आहे पदाधिकारी उमेदवार अर्ज भरण्यासाठी दाखल इथे झालेले आहेत. उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजय पडते यांनी आपला उमेदवारी अर्ज मोठ्या उत्साहात दाखल केलाय. अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी महायुतीच्या विजयाचा ठाम निर्धार केलाय. आमची संदेश नाईक यांचे मिसेस आहे ते सगळे तिन्ही जे उमेदवार आहे आम्ही तिन्ही निवडून आणणार. वेंगुर्ले जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी महायुतीच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेत. जिल्हा परिषदेच्या 5 जागांसाठी 3 जागा भाजप आणि 2 जागा शिवसेना तर पंचायत समितीसाठी प्रत्येकी 5 जागा निश्चित झाल्या. त्यामुळे महायुतीच्या सर्व जागा निवडून येतील असा विश्वास यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी व्यक्त केला. अर्ज भरतायत, काय सांगाल? संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्राचे नेते आणि भाजप पक्षाचे नेते आदरणीय राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली ही महायुती झालेली आहे. आणि या महायुतीमध्ये जो फॉर्म्युला ठरलेला आहे त्या फॉर्म्युल्यानुसार सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हा राणेसाहेबांचा आदर ठेवून जे जे उमेदवार देतील ते नक्की करण्याचं काम या शिवसेना पक्ष आणि भाजप पक्षाने नक्की केलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने वेंगुर्ला तालुक्यामध्ये मनीष दळवी साहेब असतील, भाजपचे तालुका प्रमुख असतील, शिवसेनेचे तालुका प्रमुख असतील, मी स्वतः असेल, सर्वांनी आमच्या दोन्ही पक्षाचे आणि राष्ट्रवादी सोबत घेऊन या जे काही उमेदवार शिवसेना पक्षाला 2, भाजप पक्षाला 3 आणि या ठिकाणी पंचायत समितीला 5-5 अशा पद्धतीचा फॉर्म्युला हा सर्वांच्या सहमतीने झालेला आहे. आणि मला खात्री आहे की जे काम या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या मतदारसंघाचे आमदार असतील, सर्वजण आमचे नेते निलेश राणे साहेब असतील, या सर्वांनी ही महायुती येण्यासाठी जो जो शब्द राणे साहेबांनी दिलेला आहे तो शब्द या ठिकाणी प्रत्येकाने पाळलेला आहे. म्हणून मला खात्री आहे की या ठिकाणी मनीष दळवी साहेब असतील आणि आम्ही सर्वजण जे जे उमेदवार दिले त्यांना प्रचंड मताने निवडून आणणार. आणि खऱ्या अर्थाने महायुती या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नसेल एवढी भक्कम अशी युती या ठिकाणी 50 आमचे जे उमेदवार आहेत जिल्हा परिषदेचे आणि 100 पंचायत समितीचे 100% निकाल हा महायुतीचा होईल याची मला खात्री आहे. एक प्रश्न आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. अखेरच्या दिवशी उमेदवारांचा गोंधळ. सिंधुदुर्गात उमेदवारीवरून नाराजी आणि सावंतवाडी दोडामार्गात महायुतीत कुस्ती. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण स्टार लाईव्ह. धन्यवाद.